आई, अगं उद्या तरी दीदी येईल ना? अगं उद्या रक्षाबंधन आहे. अजून किती दिवस राहणार आहे ती गावी? राजा झोप रे आता. रात्रीचे 2 वाजायला आले आहेत. तू असा दीदीच्या नावाने रडत राहिलास तर तिलाही तिथे कसं बरं वाटेल. काम झालं की ती येईल लवकरच. आईचं हे बोलणं ऐकून गणेशने त्याचे डोळे मिटले. तो रडतच थोड्या वेळात झोपी गेला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी आईने सांगितलेल्या गोष्टीने त्याचा पुन्हा एकदा बाण फुटला. राजा, दीदीला आजही गावाहून यायला नाही जमलं रे. पण तिने बघ तुझ्यासाठी ही राखी आणि खूप सारा खाऊ पाठवला आहे. मला नको हे काही, असं म्हणत तो रडत त्यांच्या गोठ्यात जाऊन बसला. काही वेळाने दुपारी अचानकच तो त्याचा हात दाखवत हसत घरात आला. आई, बाबा, हे बघा दीदी आली होती. तिने मला राखीही बांधली. पण ती घरात न येताच पुन्हा गावी का गेली? सगळेच जण आश्चर्याने त्या हार घातलेल्या फोटोकडे पाहू लागले. भाऊ बहिणीच्या प्रेमात खरंच इतकी माया असते का?